पुण्यातला मुलगा अट्टल विदर्भातल्या मुलीच्या प्रेमात पडला आणि त्यांनी लग्न करायचं ठरवलं. मुलाच्या घरचे या बातमीने हैराण झाले. अरे पण तू असं कसं करू शकतोस? लग्न करेन तर मालुशी, हा नाहीतर संन्याशी. अरे तू सन्याशी पण लग्न करायला तयार आहेस, मग मालूशीच लग्न करायचं का म्हणतोयस? नाही हो बाबा, संन्याशी म्हणजे ते दाढीमिशा वाढून फिरतात ना, तसे. मुलाच्या आईनं माघार घेत लग्नाला परवानगी दिली. लग्न अगदी थाटात पार पडलं. नवीन सुनबाई सासरी निघाल्या. तिच्या आईनं कानमंत्र दिला. बायवो, लगीन तर तुझ्या मर्जीनं केलं, पण आपला वराडीबाना राखून ठेव गड्या, नाही तर होऊन जाशील पुणेवाली. पोरीनं आईला घट्ट मिठी मारली आणि सांगितलं, मी मरून जाईन पण वराडीच राहीन, तर नको माई काळजी करू. आईनं प्रेमानं निरोप दिला. मालू सासरी आली. सुनबाई, आता मी मोकळी झाले ग बाई. मोकळी झाले? या बाईच्या मनात ना का लपून आहे ते पहिले तपासा लागन, आणि मगच आपण आपले विचार सांगू दिले. नाही तर तू काही खरं नाही माले. तुला आईचा म्हणतं याद कराच लागते बाई. वराडी राहायचो. ठरलं. वराडी रायजो. रात्री उशिरापर्यंत गप्पा टप्पा मारून सासरची मंडळी सकाळी थोडी उशिरा सुटली. मालू मात्र सर्वांच्या आधी उठून कसे काय आहेत बाकीचे हे बघायला गेली. सासूबाई पण झोपलेल्याच होत्या. मालू त्यांच्या कानात ओरडलीच. आई, आओ आई, चा मांडू का? अगं हे काय मांडू आणि काय? आणि मालू सकाळी सकाळी कानात काय ओरडतेस? मी का म्हणलं की मी पायटेच उठली ना, तर मला की नाही आता कोटाळा येऊन राहिला, तर बा चा मांडू का असंच विचारून राहिले ना. म्हणजे सर्व लोक आता उठूनच राहिले ना, म्हणून विचारलं. सासूबाईंना काही कळेना. ही पहाटेच उठली आणि हिला कंटाळा आला आणि म्हणून मांडू का? आता हे काय असतं मांडू? सासूबाईंनी तिला परत विचारलं. अगं मांडू म्हणजे काय करणार आहेस? अहो आई, मी म्हणलं का चा मांडू का बा? अरे बाळू, ही काय बोलतेय? काही कळत नाही, तूच विचार. अहो, मी पायटेच उठून बसलो. मला की नाही रातभर झोपच नाही लागली बा. मच्छर पाय डसे. मग मी उठूनच गेलो बाप्पा. हा, हे काय? ही तर रात्रभर जोर जोरात घोरत होती, आणि आता तासाभरापूर्वी माझा डोळा लागला तरी ओरडायला लागली. अहो, असे बह्याडावानी काऊन पाहून राहिले? मी म्हणलं कचा मांडू का बा? अरे ती काय बोलते असं किंचाळून? ते बघ ना शुंभा. अगं ती म्हणते की चहा ठेवू का. असं होय, मग ठेव की. त्यात एवढं किंचाळायचंय कशाला? आता आम्ही असंच बोलत असतो ना. बरं बाई, आता कोणाला काय चहा कॉफी पाहिजे ते विचारून घे. कोण कोण चहा घेणार आहे ते सांगा बरं पटपट. आणि कोण कोण कॉफी घेणार आहे ते बी आत्ताच सांगून द्या. मग म्हणजे मला मांडाले बरं पडन ना. आता मात्र मांडू याचा अर्थ घरात सगळ्यांना कळला होता. प्रत्येकाने आपली आपली फरमाईश पेश केली. लगेच मालू ओरडलीच. दात गीत घासले का नुसत्या गुरल्या करूनच बसून राहिले? आ? आता हे काय आणि गुरल्या ते काय असतं? अरे दात घासलेत की नुसती चूळ भरून बसलाय सगळे, असं विचारतीये ती. ओके, घ्या. मालू चहा कॉफी घेऊन आलीये, घ्या. चहा घ्या, एकदम बढ़िया वाला बनाया है ना. नाश्त्याले काय बनव आई ते सांगा ना. नको बाई, मी करते, तू बैस. तर काहून अशा करता तुम्ही? मी देते ना बनवून. का बनवते सांगा. उखरपिंडी बनव का बढ़िया वाली? बाळूचे डोळे चमकले. सासूबाई विचारात पडल्या. सासरे पेपरामध्ये डोकं खुपसून वाचत बसले आणि इतर मंडळी सोयीस्कररित्या आपापल्या कामाला लागली. सासूबाई प्रेमाने मालूला म्हणाल्या, सुनबाई, आज पोहेच कर. आओ, आलू पोहे बनव का?
पोपट गिपट तर आता भेटणार नाही, तर सांबारच टाकतो ना. अरे हे काय चाललंय? पोपट काय सांबार काय? अरे कोणी हे खातं का? आपले साधे पोहे कर, नाहीतर माझी बायको करेल. आणि हे भाळ्या, तू काय हे असले पदार्थ करायला परवानगी देणार आहेस का? बरोबर. मी बनवते आलू पोहे, पण सांबार तर टाकाच लागते. आणि ते काही भयानक गियानक नसते जी. घाला घाला. सांबार, शेळी, कोंबडी, काय काय पुढ्यात ठेवलंय देव जाणे. तुम्ही बी बघ मजाक करता जी. मला असं वाटलंच नव्हतं कधी. बाळू मात्र खुश. क्या बात है, सुगरण बायको. मालूने बटाटे कोथिंबीर घालून फक्कड पोहे केले. ते पाहून घरातील सर्व मंडळींचा जीव भांड्यात पडला. आई, आता तुम्ही अंग धुवून घ्या ना पटकन. आणि तुम्ही काय म्हणत होते ना, माल्याकडे जातो आणि येता वक्ती वठ्ठ्याकडून कपडे गिपडे घेऊन येतो. तर जा बरं पटकन. फुकटी तो भयाडासारखं बसून नका राहू गड्या. हं? आता हा कुठे जातोय? जरा सलून मध्ये जातो आणि येताना धोब्याकडून कपडे घेऊन येतो असं. आता मात्र घरातल्या सगळ्यांना प्रश्न पडू लागले की ही कोणती भाषा बोलते. हां, म्हणजे मराठी आहे असं तर वाटतंय. तेवढ्यात मैनाबाई आल्या. त्यांनी प्रश्न विचारला, काय सुनबाई, मजेत ना? हो, मी तर साजरी आहो मैनाबाई. बाहेर ऊन चांगलंच पडून राहिलं ना. तुम्ही कानपट गिनपट बांधून डोक्यावर शेव घेऊन फिरा बरं, नाही तर झाव लागून त्रास होते ना. खूप ऊन असेल ना तर कांदा बी ठेवाव जवळ, झाव नाही लागत. ही बया काय बोलते ना काही कळत नाही. आता डोक्यावर म्हणे शेवण कांदा घेतल्यानं ऊन लागत नाही म्हण. नुसती लाज काढणारे. मैनाबाई काहीतरी समजल्यागत मान हलवून कामाला लागल्या. आई, अगं थोडं सावकाश बोल ग बाई, मी ऐकते. आता स्वयंपाकाचं पाहा लागते ना. का बनव? फोडणीचं वरण, भात, पोया आणि भाजी कायची बनव? तू गडबड नको करूस, थांब मी बघते. आता आई, असं कसं म्हणता तुम्ही? आणि मी केलं तर का झालं? तुम्ही करा ना आराम. बरं सांगा तर खरी, भाजी कायची बनवा लागते ते? मी फ्रीजमध्ये पाहिलं ना, तर भेद्रं, वांगे आणि खिरे पडून आहे. आलून कांदे गिंदे घालून जमवू का तर्रीवाली? का नुसतं वरणच कळसू? अरे देवा, ही काय बोलते ते एकदा समजलं ना तर नारळ ठेवीन रे बाबा. काय करायचे ते कर बाई, पण जरा जपून. हं, तुझी रेसिपी आणि बोलणी खावी लागतील मला. असं कसं म्हणता जे तुम्ही? मी तर आमच्या येटाळात एक नंबरचा स्वयंपाक बनवणार. तेव्हाच तर हे माया पिरमात पडले. हं? माया आईनं मला सांगितलंच होतं का जे विद्यार्थी शिकायला येऊन राहते ना, त्याच्या खाण्या पिण्याची जबाबदारी घे. एखादा पटतेच. काय काय करायचे ते कर बाई. जेवणानंतर सासरे सुनबाई, मला थोडा तिखटाचा त्रास होतो बरं, जरा जपून. असं आहे का? मग पहिलेच काहून नाही सांगितलं जी तुम्ही? मी तुमच्यासाठी वरणाचा गोळा पण काढून ठेवला असताना. अगं सुनबाई, थोडं हळू बोल ग आणि कमी तिखट कर बस. जेवणानंतर सगळे थोडे पडले. वऱ्हाडी जेवणाची गुंगी चढू लागली होती. दुपारचा चहा झाला. सासूबाई टी व्हीवर सिरियल बघत होत्या. मालू तिथे आली आणि तिच्या टोनमध्ये त्यांना म्हणाली, आई, तुम्ही संध्याकाळी घुमता का? काय आता ही बया काय काय करायला सांगते कोण जाणे. नाही म्हणजे मला संध्याकाळी घुमाची सवय आहे ना, म्हणून विचारलं. अगो बाई, हिला काय संचार विंचार होतो की काय संध्याकाळचा? अरे बाळ्या मूर्खा, आता हे काय ऐकते मी? काय झालं आई? मालू संध्याकाळी घुमते म्हणजे? आधी माहिती नव्हतं का रे तुला बावळ्या? कसा रे असा तू? आता ही रोज संध्याकाळी घुमायला लागली तर कसं होणार? अगं ती घुमायला म्हणजे बाहेर फिरायला जाऊया का असं विचारत असेल बघ. अरे बाळू,
कुठे वराडी मराठी आणि पुणेरी मराठी अशी डिक्शनरी मिळते का ते बघ रे बाबा. एकाच दिवसात भीतीनं जीव अर्धा झालाय रे. पुढे अख्खा जन्म आहे. ती सुधारते का बघ, नाहीतर मला बिघडायला.